नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झुणका भाकर। झुणका भाकर बनवण्यासाठी सर्वात आधी इथे झुणका बनवून घेऊया। इथे 1 वाटी बेसन एक बाउल मध्ये टाकून त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालून ह्याला मिक्स करून घेऊया। गॅसवर तवा ठेवून त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे। आता त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या ठेवा। एक लांबट कापलेला कांदा घालून ह्याच्यामध्ये चांगला व्यवस्थित परतून घेऊया। कांदा व्यवस्थित भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे लाल मसाला टाकायचा आहे। मसाला चांगला भाजलेला आहे। ह्याच्यामध्ये आपण जे मिश्रण बनवून घेतलं होतं बेसनचं ते ह्याच्यामध्ये घालून ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे। आता इथे झुणका व्यवस्थित मिक्स झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून ह्याला 1-2 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे। झुणक्याला आपण मंद आचेवरच वाफवून घ्यायचं आहे। आता इथे आपला झुणका तयार झालेला आहे। आता या झुणक्यासोबत आपण ज्वारीची भाकरी बनवून घेऊया।